तुम्हाला माहिती आहे का, इजिप्शियन पिरॅमिड्स किंवा ब्रिजेस किंवा मेक्सिकन क्रंची नॅचोज किंवा कपडे अडकवण्याचा हँगर्स ह्यांच्यामध्ये काय कॉमन आहे? थिंक अबाउट इट. येस, द आन्सर इज ट्रँगल्स. सो टुडे वी आर गोइंग टू लर्न अबाउट ट्रँगल्स, देअर टाईप्स, देअर अँगल प्रॉपर्टीज, आणि ह्याच्यावर मास्टरी मिळवण्यासाठी विल सॉल्व सम एक्झाम्पल्स. सो स्टे ट्यून्ड. ट्रँगल शिकताना सगळ्यात महत्त्वाची प्रॉपर्टी जी आपण ॲप्लिकेशन म्हणून यूज करतो दॅट इज अँगल प्रॉपर्टी. सो हिअर वी हॅव अ ट्रँगल विथ अँगल्स A, B and C. And the angle property says that the addition of all these three angles is equal to 180 degree. So let's see how. जर मी हे तिन्ही अँगल्स रिअरेंज केले तर इथं तुम्ही पाहू शकता they occupy the size of a complete straight angle, and that's why A plus B plus C is equal to 180 degree. So we will take an example. If you see, these angles are 40 plus 60, that is 100, 100 plus 80, that is 180. If I slightly change, the angles rearrange themselves, but the addition of all these angles will remain 180 degree. So that is called as angle property. The addition of all these three angles must be equal to 180 degree. So next we will study the types of triangles. So triangle चे आपल्याला प्रामुख्याने 3 टाइप्स इम्पॉर्टंट आहेत फिजिक्समध्ये. द फर्स्ट इज राईट अँगल ट्रँगल. सो याच्यामध्ये 3 पैकी कुठलाही एक अँगल हा 90 डिग्री असेल आणि त्याच्या समोरच्या बाजूला आपण हायपोटेनस असं म्हणतो. सो द ॲडिशन ऑफ रिमेनिंग 2 अँगल्स विल बी 90, बिकॉज ऑलरेडी 90 डिग्री हा काउंटेड आहे, त्यामुळे राहिलेल्या दोघांची ॲडिशन ही 90 डिग्री असायला हवी. सो द रिमेनिंग 2 अँगल्स ऑफ अ राईट अँगल ट्रँगल आर ऑलवेज कॉम्प्लिमेंटरी अँगल्स. त्यामुळं हा 20 असेल तर हा 70, और हा 30 झाला तर हा 60 अँड सो ऑन. सो तुम्ही राईट अँगल ट्रँगल यूज करून पायथागोरस थेरम, ट्रिग्नॉमेट्री ह्या इम्पॉर्टंट कन्सेप्ट्स नंतर शिकणार आहात. द सेकंड टाईप इज आयसोसेलेस ट्रँगल. ह्याच्यामध्ये ट्रँगलच्या कुठल्याही 2 साईड्स इक्वल असतात आणि त्यामुळं जे रिलेटेड अँगल्स असतील ते सुद्धा इक्वल असतील. फॉर एक्झाम्पल, इन दिस सेकंड डायग्राम, this side and this side, these are equal. That's why these 2 angles should be equal. So तो ट्रँगल राईट अँगल ट्रँगलच असला पाहिजे असं काही नाही आहे. सो आयसोसेलेस ट्रँगल इज बेसिकली अ ट्रँगल विथ 2 इक्वल साईड्स. आणि जर 3 इक्वल साईड्स असतील देन वी कॉल इट ॲज इक्विलॅटरल ट्रँगल. आणि त्यामुळं तिन्हीमधले अँगल जे असतील, द अँगल बिटवीन एनी 2 साईड्स ऑफ दिस ट्रँगल आर इक्वल, अँड हेन्स 180 डिग्री इज इक्वली डिवायडेड इंटू 3 पार्ट्स, दॅट इज 60 डिग्री, 60 डिग्री, 60 डिग्री. सो अशा ट्रँगलला आपण इक्विलॅटरल ट्रँगल असंही म्हणतो. चला, अँगल प्रॉपर्टीवर आधारित आपण काही क्वेश्चन सॉल्व करूया. सो द फर्स्ट क्वेश्चन सेज दॅट ट्रँगलमधले 2 अँगल दिलेले आहेत आणि तुम्हाला तिसरा अँगल फाइंड आउट करायचा आहे. सो वी ऑलरेडी नो ह्या तिन्ही अँगलची बेरीज और ॲडिशन शुड बी 180 डिग्री. सो 60 प्लस 55 प्लस x शुड ॲड अप टू 180 डिग्री. सो 60 प्लस 55 दॅट इज 115 प्लस x इज इक्वल टू 180 डिग्री. सो तुम्ही 115 जर सबट्रॅक्ट केला then you will get the answer x will be equal to 65 degree. So this was an easy example, but I hope you are clear with the angle property. Going to the second question. तुम्ही इथं पाहू शकता this is a right angle triangle because this is 90 degree, and then they have asked to find out the value of x. You can pause the video and think about it, आणि तुम्हाला हे आन्सर ओरली सोडवता येतं का बघा. So let's solve it. The addition of all the 3 angles will be 180. So 40 plus 90, that is 130. So 130 plus x will be equal to 180. So 130 मध्ये obviously 50 degree add केलं की 180 बनतं. So the value of x is equal to 50 degree. So this was again a simple example. Let's go to the third example. So this is an isosceles triangle if you see carefully, because the 2 angles are equal. So ह्या 2 sides पण equal असतील. So the addition of obviously the 3 angles should be 180 degree. So x plus x, that is 2x plus 30 should be equal to 180. So 180 मधला ऑलरेडी 30 गेला, त्यामुळे राहिले 150 आणि 150 हे इक्वली डिवाइड होईल. सो दॅट्स वाय द आन्सर्स टू दिस क्वेश्चन शुड बी 75 डिग्री. गोईंग फर्दर टू द फोर्थ क्वेश्चन. सो इथं तुम्हाला जो अँगल दिला इट इज कॉल्ड ॲज एक्सटेरियर अँगल आणि आपल्याला त्याची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. So pause the video and again think about this, कि how you can solve this.
एस 45 आणि 70 आणि इथला जो काय अँगल असेल, लेट्स कॉल इट थिटा, ह्या तिघांची जी काही बेरीज असेल, ॲडिशन असेल, इट शुड बी इक्वल टू 180 डिग्री. सो 45 प्लस 70 प्लस थिटा शुड बी इक्वल टू 180 डिग्री. आणि जर आपण इथं थिटा फाइंड आउट केला, लाईक 45 प्लस 70 इट विल बी 115. सो 180 मायनस 115 विल बी इक्वल टू 65 डिग्री. तर ह्या थिटावरून तुम्ही एक्सची व्हॅल्यू काढू शकता, बिकॉज दीज आर द पार्ट ऑफ स्ट्रेट अँगल. सो बेस्ड ऑन दिस एक्स कॅन बी फाउंड आउट लाईक 180 मायनस थिटा, बिकॉज ह्या दोघांची ॲडिशन 180 हवी. सो 180 मायनस 65 विल बी अगेन 115. सो तुम्ही इथं एक प्रॉपर्टी पाहू शकता की हा जो काय अँगल आहे, एक्सटेरियर अँगल, इट इज इक्वल टू सम ऑफ दीज टू अँगल्स. सो ही प्रॉपर्टी तुम्ही यूज केला तर क्वेश्चन्स अजून थोडे फास्ट सुटतील की एक्स विल बी इक्वल टू 45 प्लस 70. सो एक्स हियर इज कॉल्ड ॲज एक्सटेरियर अँगल. लेट अस गो फॉर द सेकंड क्वेश्चन. सो तुम्हाला इथं डबल ट्रायंगल्स दिलेले आहेत. सो इन दिस डायग्राम द पर्पज इज टू फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ एक्स अँड वाय. सो यू कॅन सी इथं 40 डिग्री दिला आहे आणि इथं इक्वल अँगल्स आहेत एक्स. सो दिस इज अन आयसोसेलेस ट्रायंगल. सो ह्या तिघांची ॲडिशन लाईक 40 प्लस एक्स दॅट इज 2x शुड बी इक्वल टू 180 डिग्री. आणि फ्रॉम दिस यू कॅन फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ एक्स. आणि त्या एक्सवरून तुम्ही वायची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करू शकता. थिंक अबाउट दिस. पॉज दिस व्हिडिओ अँड ट्राय दिस आउट. सो लेट्स स्टार्ट. 40 प्लस 2x that is 180, or 2x will be 180 minus 40 that is 140, or the value of x will be 70 degree. Now this is also 70 degree, this is also 70 degree. If you see carefully, this x is the exterior angle for this triangle. आणि त्यामुळं y, दोन yची ॲडिशन 70 असली पाहिजे, जेणेकरून yची व्हॅल्यू 35 डिग्री येईल. But if you are not clear with the exterior angles, लेट्स गो विथ द बेसिक्स. सो हा 70 असल्यामुळं इकडचा जो पार्ट असेल, बिकॉज दिस इज द स्ट्रेट अँगल, हा 70 असेल तर हा 180 मायनस 70 असेल, दॅट इज 110 डिग्री. आता तुम्ही जर हा ट्रायंगल पाहिला, लेट्स नेम इट OPQ और समथिंग. सो इन दिस ट्रायंगल द अँगल्स आर 110 y अँड y. सो 110 प्लस y दॅट इज 2y, ह्यांची ॲडिशन 180 डिग्री हवी. सो 2y विल बी इक्वल टू 180 minus 110 or 70. So 2y will be equal to 70, and hence y should be equal to half of 70, that is 35 degree, and x is 70 degree. So this is how you use the angle properties of a triangle. So let's take one more question. So in this diagram the goal is to find out the value of angle x. तुम्हाला x ची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. So see carefully, pause the video and think how you can approach this question. So तुम्ही इथं जर पाहिलं तर एक्सची व्हॅल्यू काढण्यासाठी दुसरा कुठलाच अँगल इथं दिलेला नाही आहे. पण आपण इथं पाहू शकतो की इथे एक राईट अँगल बनला आहे, इथं सुद्धा एक राईट अँगल बनला आहे. सो इफ यू नेम इट लाईक ABC अँड D. सो जर तुम्ही ADB ट्रायंगल पाहिला तर त्यातला एक अँगल 90 डिग्री आहे आणि ह्यांच्या साईड्स पण इक्वल आहेत, त्यामुळे हा आयसोसेलेस ट्रायंगल असेल. अँड दिस अँगल शुड बी इक्वल टू 45 डिग्री अँड दिस अँगल शुड बी ऑल्सो इक्वल टू 45 डिग्री. बट एक्स आणि 45 डिग्री हे काही स्ट्रेट अँगल नाही आहे, बिकॉज इट शुड बी लाईक दिस. पण आपल्याला एवढं तरी कळालं की दीज टू अँगल्स आर 45. सिमिलरली तुम्ही हेच अँगल BCD सोबत करू शकता. दिस इज अँगल 90 डिग्री, सो दिस अँगल विल बी 45 डिग्री and this angle also will be equal to 45 degree, because इथं सुद्धा ह्या दोन्ही साईड्स इक्वल आहेत. सो तुम्ही जर आता पाहिला तर इथे एक स्ट्रेट अँगल तयार होतोय पहा. दिस लाईन अँड दिस अँगल शुड बी इक्वल टू 180 डिग्री. सो 45 प्लस 45 अँड x शुड ॲड अप टू 180 डिग्री. सो 45 प्लस 45 प्लस x शुड ॲड अप टू 180 डिग्री. 45 प्लस 45 90. So x should be equal to 180 minus 90, that is equal to 90 degree. So the answer to this question is 90 degree. So let us solve one more question.
So in this question we have been given a triangle, big triangle, let's name it ABC, आणि हा अँगल 40 डिग्री आहे आणि तुम्हाला ही व्हॅल्यू काढायची आहे, द व्हॅल्यू ऑफ एक्स, आणि त्यासाठी मध्ये काही साईड्स दिलेले आहेत, काही लाईन्स दिलेले आहेत. सो लेट्स ऑल्सो नेम इट पी क्यू अँड दिस पॉईंट ॲज आर. सो पॉज द व्हिडिओ अँड थिंक अबाउट दिस. व्हॉट कुड बी द अप्रोच, आपण ह्याला कसं ट्राय करू शकतो. सो लेट्स सॉल्व इट. तुम्ही जर ट्रँगल ARP पाहिला तर याच्यामध्ये हा अँगल 90 डिग्री आहे, दिस अँगल इज 40. सो द रिमेनिंग अँगल, दिस मच अँगल शुड बी समथिंग की ज्या ह्या तिघांची ॲडिशन 180 डिग्री होईल. इफ दिस इज 40, दिस शुड बी 50 डिग्री. नाव थिंक अबाउट दिस. आपण एक्सकडं कसं जाऊ शकतो ह्याचा वापर करून. सो हिअर द अँगल इज ऑल्सो 90 डिग्री आणि त्यामुळं त्याचा व्हर्टिकली अपोजिट अँगल हा सुद्धा 90 डिग्रीज असेल. दिस टोटल अँगल शुड बी इक्वल टू 90 डिग्री, बिकॉज वी हॅव ऑलरेडी सीन जेव्हा दोन लाईन्स एकमेकाला इंटरसेक्ट करतात त्यावेळी ह्या अँगल्सना व्हर्टिकली अपोजिट अँगल्स असं म्हटलं जातं आणि त्यांची व्हॅल्यू अल्फा आणि बीटा ही इक्वल असते. सो युजिंग दॅट प्रॉपर्टी आय कॅन से दिस टोटल अँगल दॅट इज ARQ अँगल विल बी 90 डिग्री आणि त्याच्यामध्ये 50 हा थोडा पार्ट आहे. सो राहिलेला पार्ट हा 40 डिग्री असेल. सो द आन्सर टू दिस क्वेश्चन इज 40 डिग्री.